बागुलबुवा. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट. मी त्यावेळी नवीनच मुंबईत आलो होतो. मुंबईत दिवसा जितकी धावपळ आणि दगदग असते, रात्री हे शहर तितकंच शांत आणि निरागस वाटतं. दिवसा रस्त्यांवरून मुंग्यांसारखी धावणारी माणसं रात्रीची अचानक जातात कुठे? मुंबईतील रस्त्यांकडे पाहून मला त्यावेळी हा प्रश्न नेहमीच पडायचा. असाच एके दिवशी मी रात्रीचा रमत गमत रस्त्याने एकटाच चाललो होतो. मी ज्या काकूंकडे राहत होतो त्यांना कसल्या तरी गोळ्या हव्या होत्या आणि मी त्याच आणायला चाललो होतो. रस्त्यावर अंधार होता. अधूनमधून एखादं वाहन झपकन निघून जात असे. त्या प्रकाशात तिथला अंधारा भाग काही काळासाठी प्रकाशमान होत असे. रस्त्यावरच्या स्ट्रीट लाईटी एकमेकांपासून काही अंतर दूर होत्या, त्यामुळे मधल्या अंधाऱ्या भागाची एक वेगळीच भीती निर्माण होत असे. तर मी त्या दिवशी असाच एकटा चाललो होतो. मध्येच शरीरावर हवेचा गारवा जाणवत होता. तेवढ्यातच मला अंधारात एका कोपऱ्यात एक बाई बसलेली दिसली. तिने अंगावर जाडजूड घोंगडं घेतलं होतं. विशेष म्हणजे ती मी संपूर्ण रस्ता चालेपर्यंत माझ्याकडेच पाहत होती. तिच्या नजरेत एक वेगळीच गूढता मला स्पष्ट जाणवत होती. मी मुद्दामून तिच्याकडे न पाहिल्यासारखं करून तिथून झपझप पुढे निघालो. काही अंतर चालल्यावर मला तिथे एक मेडिकल दिसलं. मी डॉक्टरांची चिठ्ठी काढून ती त्यांच्या काचेवर ठेवली आणि तिथेच गोठून गेलो. माझं शरीर एकदमच शहारलं गेलं. त्या मेडिकलच्या दुकानात आत एका कोपऱ्यात तीच बाई मला बसलेली दिसली. मी तिच्याकडे श्वास रोखून पाहतच राहिलो. ती सुद्धा माझ्याकडेच पाहत होती. ती तशीच माझ्याकडे पाहत उठली आणि मेडिकलमधून बाहेर निघून गेली. 220 रुपये झाले. या आवाजाने मी भानावरीत समोर पाहिले. हा देतो, 1 मिनिट, असं म्हणत मी खिशात हात घालत मी पाठी वळून पाहिलं तर ती बाई अंधारात कुठे गायब झाली होती. ती बाई माझ्या आधी मेडिकलमध्ये आली कशी? ती इतक्या बिनधास्तपणे मेडिकलमध्ये शिरली कशी? अंधारात अचानक गायब झाली कशी? मला तर आजही हीच शंका वाटते की ती बाई खरंच जिवंत होती. हा अनुभव मला आमच्याच इकडच्या एका ताईने सांगितला होता. ती एक नर्स होती. ती जेव्हा नवीनच या क्षेत्रात आली होती तेव्हा तिला एक भयानक अनुभव आला होता. तिला हॉस्पिटलमधून एका वृद्ध माणसाच्या घरी ड्रेसिंग करायला जायचं होतं. म्हणजे त्या आजोबांना काही जखमा झाल्या होत्या. त्या कालांतराने चिघळल्या गेल्या होत्या. त्या साफ करून त्यावर मलमपट्टी करण्याचं काम तिला करायचं होतं. त्या जखमांमागचं कारण तिच्यासाठी काहीसं भयानक होतं. तिला असं सांगण्यात आलं की ते आजोबा काहीसे वेडसर होते. त्यांना त्या घरात कसले तरी भास व्हायचे. मग ते वेड्यासारखं करून स्वतःलाच त्यांच्या नखांनी फाडून काढत असत. ताई तेव्हा 20-21 वर्षांची होती. तेव्हा तिला त्यावेळी अशा घरी जायला थोडी भीतीच वाटत होती. आजोबांनी तिच्यावर हल्ला केला तर? पण हे तिचं कामच होतं, जे तिला करावंच लागणार होतं. ती घाबरतच सकाळी त्यांच्या घरी गेली. आजोबा बेडवरच झोपून होते. तिने बाहेरूनच वाकून पाहिलं तर आजोबा तितके काही रागीट वगैरे दिसत नव्हते. ती त्यांचं ड्रेसिंग करू लागली. त्यांच्या पाठीवर खरंच मोठमोठ्या जखमा झाल्या होत्या. विशेष म्हणजे या सगळ्यात त्यांनीच केल्या असाव्यात असं बिलकुल वाटत नव्हतं. तिने सहज त्यांना विचारलं, आजोबा, या जखमा कशा झाल्या? अगं पोरी, या जखमा ना. तेवढ्या त्यातून त्यांची सून जोरात खेकसली. परत तेच बोलू नका. तिला तिचं काम करू द्या पटापट. मला पण घाई आहे. तो विषय तिथेच थांबला. ताईला तर आता असंच वाटत होतं की त्यांच्या सुनेनेच हे प्रताप केले असणार. ताई तिचं काम आटपून तिथून निघाली आणि रात्री पुन्हा एकदा त्यांच्या घरी आली. बाजूला जाते असं सांगून त्यांची सून बाजूच्या घरी गेली. याचाच फायदा घेत ताईने आजोबांना पुन्हा एकदा त्या जखमांबद्दल विचारलं. आजोबा, खरं सांगा, तुम्हाला या जखमा तुमच्या सुनेमुळे झाल्या आहेत ना? कोण? सून? छे, सून माझी खूप जीव लावते मला. हो, जरा रागीट आहे. पण काय आजोबा, या जखमांचं काय? पोरी, तूही नाही विश्वास ठेवणार. ठेवेन ना, सांगून तरी बघा. ऐक तर, माझ्या या पलंगाखाली कोणीतरी दडून बसतं. रात्र झाली की ते बाहेर येतं आणि माझ्यावर पाठून हल्ला करतं. अरे यार, आजोबा तर काहीही बोलत आहेत.
खरंच ते आजारी आहेत वाटतं. ताई मनाशीच पुटपुटू लागली. तिने काय विचार केला होता आणि हे काय निघालं. ती तिचं काम आटपून घराबाहेर आली. ती तिची चप्पल घालत होती. तिथून जर आत पाहिलं तर आजोबांचा बेड अगदी स्पष्ट दिसत होता. अचानकच तिला आजोबांच्या बेडखाली काहीतरी हालचाल जाणवली. तिने पाहिलं तर बेडखाली तिला 2 हात अगदी स्पष्ट दिसले होते. पण एका सेकंदात ते बेडखाली अचानक गायब झाले. हा तिचा भास होता की अजून काही, हे तिला आजही कळू शकलं नाही. पण तिला तिथे पुन्हा जायची हिंमतच झाली नाही. तिने दुसऱ्या दिवसापासून ड्रेसिंगसाठी काहीतरी कारण सांगून एका वेगळ्या नर्सला पाठवलं. तिला मात्र तिथे कसलाच अनुभव आला नाही. हा अनुभव ऐकताना तुम्हाला कदाचित तितकी भीती नाही वाटणार, पण जर तुम्ही माझ्या जागी स्वतःला एकदा ठेवून पाहिलं तर तुम्हाला याचा थरार नक्कीच जाणवेल. माझ्या मुलीने एकदा खूप हट्ट केला, आपण समुद्रकिनारी फिरायला जाऊया म्हणून. माझी बायको बाळंतपणाला माहेरी गेल्याने घरी मी आणि माझी मुलगी आम्ही दोघेच राहत होतो. घरात बसून बसून मीही वैतागलो होतो. म्हणून 4 दिवस फिरायला म्हणून आम्ही एका छोट्याशा गावी गेलो. तिथे आम्ही 3-4 दिवसांसाठी राहायला एक घर घेतलं होतं. मी त्याला प्रॉपर लॉज किंवा हॉटेल म्हणणार नाही, कारण ते खरोखरच एक जुनं राहतं घर होतं, जे आता लोकांच्या मागणीप्रमाणे रेंटवर दिलं जात होतं. त्या घरात प्रवेश करताच मला काहीतरी विचित्र जाणवू लागलं. उगाचच मनात एका भीतीची जाणीव होऊ लागली. का ती मलाही कळत नव्हती. माझे हातपाय तर तेव्हा गार पडले जेव्हा मी कोणाला तरी धावत बाथरूममध्ये जाताना पाहिलं. मला खात्री होती की हे काहीतरी अमानवी आहे, म्हणून मी लगेच माझा कॅमेरा काढला आणि त्या खोलीचा व्हिडिओ शूट करू लागलो. आश्चर्य म्हणजे कॅमेऱ्यामधून त्या बाथरूममध्ये अंधार दिसत होता. मी जरा आत वाकून कॅमेरा हलकाच आत वळवला तर कॅमेऱ्याची बॅटरी लो दाखवून तो चक्क बंदच पडला. मी लगेचच तो चार्जिंगला लावला. तोच बाथरूममध्ये मला ती सावली पुन्हा एकदा खोलीतल्या खोलीत हलताना दिसली. मी मुद्दामून थोडा वेळ तिथेच उभा राहिलो. मला ते जाणून घ्यायचं होतं. कॅमेरा चार्ज झाल्यावर मी पुन्हा एकदा तो बाथरूममध्ये आणला तर त्याची बॅटरी पुन्हा लो दाखवू लागली. तेवढ्यातच माझ्या मुलीची किंकाळी मला ऐकू आली. मी खूप घाबरलो. मी धावतच तिच्या जवळ गेलो, पण ती जे काही बोलली ते ऐकून मी थक्कच झालो. ती म्हणाली तिला तिच्या खोलीत एक काळा माणूस उभा असलेला दिसला. आम्ही लागलीच ते घर सोडून तिथल्याच एका हॉटेलमध्ये मुक्काम केला. पण आजही तो प्रसंग माझ्या अंगावर काटे आणून जातो. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.